पर्यावरण संतुलन के तहत वृक्षारोपण को प्रोत्साहन देने के मकसद से भारत सरकार द्वारा जुलाई के प्रथम सप्ताह में आयोजित होने वाले वन महोत्सव अंतर्गत हाल ही में ऐरोली प्रभाग क्रमांक 18 में शिवसेना के नगर सेवक एम के मडवी के नेतृत्व और एलएनटी के सहयोग से नवी मुंबई महानगर पालिका के काचेच स्कूल के मैदान परिसर में विविध तरह के पौधे लगाए गए। इस अवसर पर नगर सेविका विनया मडवी, नगर सेवक करण मडवी, एलएनटी के अधिकारी, नागरिक, महिलाएं बड़ी संख्या में उपस्थित थी। इस दौरान स्कूली छात्रों ने भी पौधे लगाकर पर्यावरण संवर्धन का संदेश दिया। इस अवसर पर अपनी भावनाएं व्यक्त करते हुए शिवसेना के नगर सेवक एम के मडवी ने सभी से पौधों के जतन करने की अपील की। पर्यावरण निमित्तान पूरे अपने नवी मुंबई महानगर पालिके मध्य आदरणीय आयुक्त मोदी मध्यम सगळ्यांना नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे। मग सोसायटी असेल, मंडळ असतील, एनजीओ असतील, आता आज या ठिकाणी एलएनटीच्या माध्यमातून आणि करण मित्र मंडळ, नगरसेवक एम के मडवी, विनया मडवी, करण मडवी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही मोहीम घेतली गेली आणि ही मोहीम घेताना झाडं लावण्याचं हे आताच्या याच्यामध्ये 21व्या शतकामध्ये पर्यावरणाचं समतोल साधण्यासाठी ही झाडं लावणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांना आवाहन केलं होतं आयुक्त साहेबांनी आणि त्या पद्धतीनं सर्व एन जी ओ सगळ्या या ठिकाणी येणाऱ्या भविष्यामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून हे सगळ्या ठिकाणी झाडं लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला गेला आहे आणि ते आम्ही दरवर्षी करतो आणि त्याला आत्ता काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखून नुसते आपल्या नगरपालिकेतच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रात पुऱ्या देशामध्ये अवेअरनेसचं सगळं सुरू आहे आणि होत असताना आपण एक प्रश्न विचारला की त्याचं त्यांना संगोपन करणं गरजेचं आहे। आम्ही दरवर्षी झाडं लावताना काही झाडांची जिम्मेदारी आमच्या कार्यकर्त्यांवर देतो की जो त्या ज्या ठिकाणी झाड लावलेलं आहे तिथे सोसायटी असते त्या सोसायटीतल्या कार्यकर्त्याला सांगतो की ए हा झाड तू जगवायचं आहे आणि त्याला मोठा करायचं आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये त्या झाडाला नाव तुमचं दिलं जाईल। आताही एल एन टीच्या माध्यमातून आणि आमच्या वार्ड क्रमांक 16, 18 आणि 21 माध्यमातून हा कार्यक्रम घेतला गेला आणि त्या पद्धतीनं सर्व कार्यकर्त्यांना आमच्या सोसायटीच्या आजूबाजूला असणाऱ्या लागणेकांना सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे की प्रत्येकाने एक एक झाड जगवा। जसं आपलं लहान मुलगा जन्माला आल्याच्यानंतर त्याला जसं आपण सांभाळतो तसं या झाडालाही सांभाळणं तितकंच आपलं कर्तव्य आहे आणि जर हे केलं नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये आपली जी नातवंड आहेत त्यांना ह्या जगामध्ये, ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये किंवा नवीमध्ये श्वासोश्वास घ्यायलाही तयार म्हणजे ऑक्सिजन मिळणार नाही, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी झाडं लावणं खूप गरजेचं आहे। आणि ह्या ठिकाणी जसा पावसाळा सुरू होतो त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी झाडं लावली जात आहेत आणि ही झाडं संगोपन करण्यासाठी सोसायटीनी तयार राहायला पाहिजे, नागरिकांनी त्या ठिकाणी तयार राहायला पाहिजे। प्रत्येकाचं कर्तव्य आहे की येणाऱ्या भविष्याचं पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे आणि जेवढं आपल्याला प्लास्टिकचं वापर कमी करता येईल तेवढं कमी करून त्या ठिकाणी पर्यावरणाला सांभाळण्यासाठी सगळ्यांनी मदत करायची आहे। Your input EW Network.